नौसेना दिन आणि शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंधुदुर्गात येत आहेत. नागरिकांना हा कार्यक्रम पाहता यावा यासाठी मालवणात दांडी किनाऱ्यासह ठिकठिकाणी नियोजन करण्यात आलंय. मात्र अगदी 12 वाजल्यापासूनच दांडी किनारा नागरिकांनी गजबजून गेलाय. पाहुयात एक्सक्लुझिव्ह दृश्य. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.